नमस्कार मंडळी. मराठी मनोरंजन सृष्टीतील तावडे बाप लेकाची जोडी सध्या चांगलीच चर्चेत आहे. ज्येष्ठ अभिनेते सुनील तावडे हे स्टार प्रवाहावरील बाई तुझा आशीर्वाद या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारत आहेत. तर त्यांचा मुलगा शुभंकर तावडे पाठ राखीन या मालिकेत दिसत आहे. म्हणूनच स्टार प्रवाहावर सध्या तावडे बाप लेकाची जोडी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. शुभंकरला अभिनयाचा वारसा वडिलांकडूनच मिळाला, पण स्वतःच्या मेहनतीने त्याने मनोरंजन विश्वात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. रुईया कॉलेजमधून शिक्षण घेतल्यानंतर त्याने मुंबई ड्रामा स्कूलमधून अभिनय आणि फिल्म मेकिंगचं प्रशिक्षण घेतलं. वडिलांच्या अभिनयाचा वारसा आणि मुलाची मेहनत ही तावडे बाप लेकाची जोडी तुम्हालाही आवडते का? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.